केज तालुक्याचे तहसीलदार राकेश गिड्डे यांचा संशयास्पद कार अपघातात मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे। लातूर अंबाजोगाई महामार्गावरील रेणापूर फाट्याजवळ सकाळी हा भीषण अपघात घडलाय। प्राथमिक माहितीनुसार राकेश गिड्डे स्वतःच्या कारने प्रवास करत असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं कार पलटी झाली। अपघात इतका भीषण होता की त्यांचा जागीच मृत्यू झालाय। घटनेची माहिती मिळताच रेणापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला। महत्त्वाचं म्हणजे गिड्डे हे सहसा ड्रायव्हरसह प्रवास करत असत, मात्र अपघाताच्या वेळी ते एकटेच कारमध्ये होते। त्यामुळे हा अपघात की घातपात याबाबत संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत।